नमस्कार मंडळी, फूडलँड मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सो आजची रेसिपी आहे वांग्याचं भरीत. पण वांग्याचं भरीत ते दही घातलेलं नाही हां. आजचं भरीत आहे मसाला घालून वांग्याचं भरीत. सो एकदम झटपट रेसिपी आहे. नेहमीच वांग्याचं भरीत दही घालून खात असतो राईट. त्याच्यामध्ये आपण भाकरी घेतो, हिरवा मिरचीचा ठेचा घेतो, पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. आपण जे दही घालून करतो त्याला आपण म्हणतो भरीत राईट. आणि आपण जे मसाला घालून करतो त्याला म्हणतात बैंगन भरता. सो नॉर्मली नॉर्थ साईड किंवा अदर दॅन महाराष्ट्र स्टेट्स मध्ये बैंगन भरता म्हणून ओळखलं जातं. चला तर मग बघूयात बैंगन भरता कसा करायचं ते. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात साहित्य. एक वांग लागणार आहे मोठं. त्याच्यामध्ये आपण भेग करून लसूण आणि मिरची भरणार आहे आणि ते तसं भाजणार आहे आपण. मी दाखवेनच नंतर. तर थोडेसे मटार, एक कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, 2 चमचे खिसलेलं आलं. आपण लसूण ऑलरेडी घालतो आहे त्यामुळे परत लसूण नाही घालणार आहे मी. आणि मसाल्यांमध्ये मीठ, गरम मसाला, तिखट, जिरे आणि धणे जिरे पावडर आणि आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे आपण वांगं घेतो तेव्हा थोडंसं हलकं असं बघून घ्यायचं. सो ते कोवळं असतं. सो आता असे मध्ये थोडेसे असे काप करायचा आणि बघायचं आतून ठीक आहे ना. सो त्याच्यामध्ये आपण हे लसूण भरायचं आणि ते एकत्र करून भाजायचं आहे. सो त्यामुळे तो रोस्टी फ्लेवर खूप छान येतो. सो एका साईडला लसूण असा आणि दुसऱ्या साईडला परत ते हे काढायची आहे. थोडंसं उघडून बघायचं आहे. मस्त स्वच्छ आहे एकदम. आणि ही मिरची इथे घालायची. सो ही पहिली ह्या साईडला मिरची आहे आणि ह्या साईडला लसूण आहे. सो हे भाजताना खूप छान स्वाद येणार आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपण हे वांगं ऑलरेडी धुतलं होतं. सो हे असं तेलाचा हात लावून आता हे आपण गॅसवर ठेवायचं आहे भाजायला, नेहमीची पद्धत. पाहिलंच आता आपण हे 10 मिनिटाने हलवून घेणार आहे. आणि माहिती आहे मला जसं वांगं भाजताना हे सगळं खाली मेस होतं, पण इट्स वर्थ इट. मस्त होतं भरीत खमंग. असं नक्की करून पहा तुम्ही. आणि मी दाखवेनच की जसं स्किन त्याची रोस्ट होईल तसं आपण ती साईड चेंज करायची आहे. आणि एक 5 ते 7 मिनिटांनी हे असं दिसतं. 15 ते 20 मिनिटाने हे पूर्ण भाजलेले आहेत. तुम्ही बघालच मस्त वाफ येते गरम. आणि आता हे मी थोडं एक 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि थंड व्हायसाठी ठेवणार आहे. ओके. सो हे पाहिलं हे जे लसूण होते हे मस्त असे खरपूस भाजले गेले आहेत आणि ते शिजले सुद्धा आहेत. सो आता हे आपण याचं साल काढून घेऊया. आणि ही मिरची ही अशीच ठेवणार आहे. ही बारीक चिरता येते किंवा अशीच तुम्ही फोडणीत घालू शकता. त्याचा एक मस्त खमंग रोस्टी फ्लेवर येणार आहे. तो नक्कीच तुम्ही तशी पद्धत करून बघा. आणि हे मध्ये आपण कट केलं होतं ते त्यामुळे काय होतं की आतमध्ये काही किडे बिया जून असतील तर तेही कळतं आपल्याला. सो मध्ये कट करणं हे खूप आवश्यक आहे. सो मी हे इथं काढून घेते आणि मग आपण मॅश करायचे नंतर. ओके. सो आता आपण हा देठ त्याचा काढून घेतला आहे, हा टाकायचा आहे आणि हे आता मॅश करून घेऊयात. तुम्ही फोर्कनेही करू शकता. मी हातानेच करते. गरम आहे सो थोडंसं थांबलं तरी चालेल. आणि हे लसूण आणि हे सुद्धा शिजलेलं आहे मस्त. सो हे फोडणीत घालूया आपण. जसं 2 ते 3 चमचे तेल,
कढईमध्ये. त्यावर जिरे छान तडतडले की आपण हे मिरची आणि लसूणचं जे होतं वांग्यामध्ये घातलेलं ते घालूया. छान खरपूस भाजून घ्यायचं हे. घालूया हे आलं आणि कांदा छान परतून घेऊया. हा एवढा सुंदर मस्त खमंग सुगंध येतोय. थोडासा परतून झाला की आपण टोमॅटो आणि मीठ घालूया. टोमॅटो आणि कांदा मस्त आता शिजू दे व्यवस्थित. अगदी 2-3 मिनटं. 3 मिनटांनी कांदा शिजला की हे सगळे आपण मसाले घालून घेऊया. गरम मसाला, मीठ, धणे जिरे पावडर आणि तिखट. छान परतून घ्या आणि मग घालूया हे वांग्याचा मिश्रण आणि हे हिरवे मटार. ऑलमोस्ट झालेलं आहे आपलं. छान हलवून घ्या. छान गॅस मंद करा आणि छान हे परतून घ्या. हलवून घ्यायचं. तर छान मस्त सुगंध आहे इथे. 1-2 मिनटं झाकून ठेवणार आहे. ओके, सो 2 ते 3 मिनटांनी आपण हे उघडून बघूया. हे मस्त आता शिजलेलं आहे. झालं आहे रेडी. मस्त कोथिंबीर. दॅट्स इट. थोडीशी ठेवणार आहे मी. या वाफेवर हे छान शिजलेलं आहे एकत्र सगळ्या मसाल्यांमध्ये. हे वांग्याचं भरीत मसाला घालून तयार झालेलं आहे. बघितलं किती सुंदर आणि झटपट रेसिपी होती आणि एवढी चविष्ट लागणार आहे. ही नॉर्मली फुलका किंवा चपाती किंवा पोळीबरोबर तुम्ही खाऊ शकता. सो तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमचा प्रतिसाद मला कळवा. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच माझ्या बाकीच्या रेसिपीजसुद्धा तुम्ही बघतच असाल. सो मला नक्की तुमचा प्रतिसाद कळवा. ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. बाय.